फक्त 1 चमचा घ्या आणि छातीतील कफ खोकला यापासून आराम मिळवा। घरगुती उपाय या चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। छातीत कफ झालाय, खोकला येतो, अस्वस्थ वाटते, छातीत जळजळ होते, घसा दुखतो, अन्न गिळायला त्रास होतो, खोकून खोकून छातीत दुखायला लागले, दम लागतो, तर आजचा हा उपाय करा आणि लगेच आराम मिळवा। आयुर्वेदामध्ये असे नमूद केलेले आहे की मानवी शरीर हे त्रिदोषाने बनलेलं असतं आणि ते त्रिदोष म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांचं संतुलन असेल तेव्हाच आपलं शरीर निरोगी राहतं। कफ होण्याची अनेक कारणे असतात, धुळीची ॲलर्जी, उग्रवासाची ॲलर्जी इत्यादींमुळे सुद्धा कफ होतो। तर आपणास कफाचा त्रास असेल तर आजचा हा उपाय नक्की करा। उपाय जाणून घेण्या अगोदर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असेच नवनवीन आरोग्यवर्धक व्हिडिओ सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पहा। सर्वात प्रथम या ठिकाणी आपणास लागणार आहे 1 कांदा। कांदा हा तिखट, अग्निदीपक, रुचकर, कफोत्सरक असा बहुगुणी आहे। कांद्यात कॅल्शियम, ॲल्युमिनियम, लिग्निन आणि अ, ब, क जीवनसत्व, गंधक, फॉस्फरिक आम्ल, तंतुमय पदार्थ, स्निग्धता अशा अनेक औषधी गुणधर्म असतात। तसेच या कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडेंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात। कांद्यामध्ये आढळणाऱ्या या थायोसल्फेट, सल्फाइड आणि सल्फोक्साइड तत्वांचाही आरोग्याला फायदा होतो। खास करून कांद्यामध्ये असणारे अँटीमायक्रोबियल तत्व हे कफ शरीरातून बाहेर काढण्यास खूप फायदेशीर ठरतात। याने फुफ्फुसामधून टॉक्सिन बाहेर निघतात आणि इम्युनिटी सिस्टम सुद्धा मजबूत होते। या ठिकाणी आपल्याला या कांद्याचं बारीक काप करून घ्यायचे आहे आणि हे काप आपल्याला मिक्सर मध्ये बारीक करून वस्त्रगाळ करून 1.5 चमचा रस घ्यायचा आहे। या ठिकाणी अर्धा चमचा लिंबाचा रस यामध्ये मिक्स करायचा आहे। लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात आणि आरोग्यासाठी व्हिटॅमिन सी हे खूप फायदेशीर आहे। लिंबामुळे प्रतिकारशक्ती सुद्धा वाढण्यास मदत होते। या ठिकाणी अर्धा चमचा आपण लिंबाचा रस यामध्ये मिक्स करायचा आहे। त्यानंतर आपल्याला आणखी एक वस्तू यामध्ये मिक्स करायची आहे। 1 चमचा आपल्याला मध मिक्स करायचा आहे। मधामध्ये अँटीमायक्रोबाईल आणि अँटीऑक्सिडेंट गुण चांगल्या प्रमाणात असतात। मध हे आपली प्रतिकारशक्ती वाढवते आणि खोकल्याचा प्रभाव सुद्धा कमी करते। मधामुळे घशातील खवखव कमी होते, घशामधील संसर्गही दूर होतो। अशा प्रकारे हे मिश्रण आपण सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचे आहे आणि दिवसातून 3 ते 4 वेळा आपल्याला ही घ्यायची आहे। 2 ते 3 दिवसातच आपणास लगेच फरक पडेल। हे तीनही पदार्थ खोकला, कफावर खूप परिणामकारक आहे। याने तुमचा खोकला, कफ लगेच कमी होणार आहे, छाती मोकळी होणार आहे। मित्रांनो, हा उपाय नक्की करून पहा, नक्कीच आपणास फरक पडेल। व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका।